सगळीकडनं फिरा नेली बघा. अरे आता मस्त ना एकदम भारी. बाबूचा इलेक्ट्रिक गाडीचा पहिला प्रवास. भारी. चला आता पुन्हा कधी भेटूया. पुन्हा लवकरच भेटू. येऊ पुन्हा कोकणात आपल्या. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय. हां चाल. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आत्ता आपल्याकडे सबस्क्रायबर इल्यात आणि ते पण इचलकरंजीतून इल्यात आणि आत्ता त्यांका सगळं आमचा कोकण बघूचा होता. मग अशी इल्यात भेटून घराकडे झाला पण व्हिडिओ करूचं लक्षात नव्हतं माझ्या. तर आता पटकन लक्षात इला फिरता फिरता आणि ते इचलकरंजीतून इथे खास भेटासाठी इल्यात आणि आता ते दत्त मंदिरकडे आहेत. म्हणजे पप्पा त्यांना दाखवतात सगळा, कारण ते व्हिडिओ दरवेळी बघत असतात आणि आत्ता ते प्रत्यक्षात बघण्यात त्यांना वेगळा आनंद आहे आणि तो आपण बघूया. तर चला भेटूया त्यांना. तर मगापासून व्हिडिओ केलो नव्हतो, घराकडे पुण्यापासून भेटा नेली पण त्यावेळी लक्षात नसल्याकारणानं रवान गेला. तर आता बघूया आपण. तर आज बराचसा पावसाचं वातावरण आहे बघा. आणि आपला भात पण बराचसा पिकत येईल बऱ्याच जणांची. आमचा अजून नाही वेळ आहे. हे बघा जसा या आता पावसात दिसतं तसा उन्हाळ्यात दिसत नाही, कारण मग इथे शेती नसता, मग मोकळाच असतं सगळा. तर बरेचसे सबस्क्रायबर येत असतात पण प्रत्येकाचा व्हिडिओ करता येत नाही, कारण काही जणांका आवडत पण नाही. म्हणजे त्यांना आवडत नसतं. ते दत्त मंदिरकडे नंदांची शाळा बघण्यासाठी गेले आणि दत्त मंदिरचा व्ह्यू म्हणजे तिथलं जो आत्ताचा व्ह्यू आहे तो एकदम खूप मस्त आणि तो त्यांना बघूच होतो. हे बघा खास गाडी घेऊन इचलकरंजीतून इल्ले आणि मगपासून व्हिडिओ करूच रवलो शिल्लक. काय रे. हे बघा काका आणि काकी. नमस्कार. कसं वाटलं मग? भारी एकदम मस्त. हां पप्पा त्यांना दाखवत होते. हॅलो. आणि हो दादा. खास आम्ही इचलकरंजी येऊन मुकेशांना भेटायला आलो. पण इथले व्हिडिओ खूप आवडतात आम्हाला आणि त्या गोष्टी आमच्यापर्यंत त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचल्या जातात. पहिल्यांदाच इला तिकडे कोकणात? पहिल्यांदाच आलो. हां असेच हे काका काकी ही काकी कोकणातली जा, गोव्यातली. आम्ही पण कोकणातले कोकणातले तर. हा सावंतवाडीचे आहेत करा तुम्ही ना? बरोबर. मग भारी सगळ्यांका भेटून कसा? खूप छान वाटलं. हां पुन्हा येवा असेच. घरच्या लोकांना भेटल्यानंतर कसं वाटतंय ना, हां वाटलं एकदम. हां थँक्यू. असेच छान छान व्हिडिओ होय बनवण्यासाठी होय खूप खूप शुभेच्छा. बनव ना. चला थँक्यू. चालेल. तर हे बघा इचलकरंजीतून खास भेटासाठी वेळात वेळ काढून. मुद्दाम पहिली ट्रिप तुमच्याकडे आली आमची. हां. 2 महिने आम्ही व्हिडिओ बघतोय सगळे. हां हां म्हणजे बघून बघून आता आज यावं असं वाटलं म्हणून आज नियोजन करून आलो. आज बरोबर पाऊस होता पावसात घेऊन होईल. पाऊस होता तरी सुद्धा आम्ही आलो इथपर्यंत. पाऊस भरपूर असल्या काय असलो तरी इली आहेत का. ही बघा शाळा नंदनची. या शाळेतले उपक्रम असतात बरेचसे. ही शाळा हां ह्या शाळेत आम्ही शिकलो सगळी. देऊळ पण मस्त आहे. देऊळ पण मस्त आहे. परिसर खूप या सप्ताह दत्त जयंती वगैरे होतो. इथलं व्ह्यू म्हणून मी सांगितलं इथलं व्ह्यू मस्त आहे, खूप भारी आहे, चांगलं. एकदम मस्त वाटतं. हां अस्सल कोकण काय असेल हे पावसाळ्यात बघायचं असेल तर आता तुम्ही नक्की भेट द्या इथे. आत्ताच भेट द्या खरी या. आता या याच्यामध्ये. हां असलं तरी. तर यावा पुन्हा. होय. यावा कोकण आपलाच असा. नक्की. बाय बाय. दादा कारण आवड होती जास्तीत जास्त. त्याचं मन चला. समाधान झालं ते सगळं बघून. होय होय खूप छान वाटलं आज इकडे आल्यानंतर. जरा थोडी एनर्जी आली जरा. एनर्जी आली. जाण्यासारखं वाटत नाही ना. हां ते माड वगैरे मध्ये शेतीत असले ना की खूप भारी वाटतं. मस्त वाटतं. ते बरेचसे त्यांची घरटी आहेत. हां पक्ष्यांची घरटी आहेत त्याच्यावर. एकदम उंचावर आहे. एकदम शांत आहे परिसर. सतत गाव- 8 तास 10 तास कॉम्प्युटरवर काम करून जे एनर्जी मिळत नाही ना, कामाचा भाग आहे त्यामुळे त्यामुळे ही होत आहे. एनर्जी आली ह्याच्यामुळे होय सगळी. होय. मग बऱ्याच दिवस कॉम्प्युटर पासून लांब गेलो. हा, ते मग. सगळीकडे नुसतं हिरवं हिरवं गार एकदम मस्त वाटतंय. डोळे हिरवेगार झाले. आता पावसात हेच सीझन आहे हम्म. आणि दिवाळीत म्हणजे डिसेंबर तागत एकदम भारी असतं. हे बघा पण मे महिन्यात फक्त बनायची आणि मग कलम लावतात ती बघा डोंगरावर हां बघा ती डोंगरावर ना. कलम ती लावतात. काजू की अशी कलम लावतात खाली घसरणीला. आता पण खूप बागा बघितल्या येताना. हा. काजूची, आंब्याची बरीच हा, ते लांब अशीच लांबपर्यंत असतात. झाड आहेत. ती आमच्या कातळात होतात. हां, मातीच्या जमिनीत नाही होत. होतात म्हणजे चांगली.
कातळात होतात ह्या कातळात जमिनीत काय होतं, जांभ्यात जास्तीत जास्त वाढ होते हो त्या जांभ्यात तिकडे सडावर की नाही असे काटाळ जमीन दगडी भाग जास्ती आहे हा तिकडे. त्याच्यात तिथे ते वाढ होतं होते सागरी आणि हवा आहे ते ना झाड झुपकी होतात समुद्राचे वरच्या जवळ आहे समुद्र आम्हाला आणि असं खारी वाटत हवा नव्हतं की मिळते ना. आजारपीठ जर पोहोचून आणि आम्हाला एवढं बघायला मिळेल का पाऊस असेल का काय कळत नव्हतं. बघा पाऊस थांबलो तुम्ही येतच सगळं बघून झालं हा. समाधान झालं. छान वाटलं खूप. तरी अजून तिकडचा तुम्हाला परिसर बघायला आपण मिळणार पुढच्या पार्ट मध्ये cover पुढच्या करू. पार्ट मध्ये दाखवूया परत आल्यावर नक्की हा, पुन्हा ते visit जेव्हा. रांगेश्वर मंदिर रामाचं मंदिर हम्म. परत खूप ते जुनी मंदिर आहे. भावई पोवई हे म्हणजे हे आमच्या इथे पोवईचं आहे हम्म. आणि तिकडे हे भावई व्हिडिओ खाली दिसतंय रस्त्यावरून हो बरोबर. हे पवई मंदिर पूनमचं घर इथून जवळ हा ते बघा मगाशी आपण तिकडनं गेलो ते असं वर हा चढून जायचं जे. हा तिकडून उतरलो ना ते तिथून आंबाच्या तिथे हा हा एकदम जवळ आहे. आहे. हे होय घर- होय. हे घर इथून जवळ पडतं त्यांना त्या घराच्या पुढे आहे त्या काळाशी काय धरलं हा बुलबुली दाखव तिकडे तिकडे जाऊ नको बुलबुली जा प्रत्येकाक नॅचरल वाटतं असं कॅमेरा धरायला नॅचरल असल्या कारणाने सगळ्यांका व्हिडिओ आवडतात ऍक्टिंग वगैरे काहीच त्यातली मजा आहे ऍक्च्युली हा. साधेपण आहे तेच असं लोकांपर्यंत पोहोचलं हा जातं. हा आजी त्या व्यक्तीप्रमाणे असं वाटतं त्या घरच्यांकडे चालू आहे. बाबू हे तुले. आमचं आज गेलो मुंबईत आमचं गेलो आज मग मुंबई वेगळी वेगळी माणसं दिसत आहेत असं वाटतं. आता जाऊचा हा हा तुम्हाला राहायला सांगितलं पुढच्या वेळी नक्की प्लॅन करून येऊ. चला राहिलेल्या गोष्टी. समज 2-4 दिवस भेटा पुन्हा नक्की सकाळी 7 वाजता निघाला सव्वा 7:30 ला निघू. 7:30 पावणे 12 पोहोचतो. इथं फोंडाघाटमध्ये जरा थांबलो एक 15-20 मिनिटं. हा, गाडी खाली चार्जिंग केली ते आम्ही अशीच होतो आम्ही पण पहिली कॅमेऱ्यासमोर जाम म्हणजे काय बोलणार काय नाही मग तो तेवढाच पकडून टाकी या बरोबर आहे. ती तेव्हाच त्यांना मजा वाटत आवडतच घेतो नाही नको ते असतं ना जे आम्ही शब्द काढून टाकतो कॅमेरा तर एका खूप आवड आहे कोकणातली आणि याच्या खूप टपाय छान वाटलं. घरी आल्यासारखं वाटलं. किंवा आता कपडे हा. वगैरे असतं ना की नाही तुम्हाला सगळ्यांना भेटून. मालवणी लोक काय व्यवस्थित असतात ना असंच आमका प्रत्येक जण येतं तेव्हा तुम्हाला आमच्या घरासारखेच वाटतं एकदम म्हणजे कपडे चेंज मग आता ही आपली भाता शेती आहे ही बघ त्यातली लोंबी आधी दाखव. हा हे बघा हे तुमच्या तिकडे नाही पिकत नाही नाही चांगलं आहे ते हा. आमच्याकडे फक्त ऊस ऊसच ऊस फक्त बाकी काही पिकत नाही जास्त. ऊस शेंगदाणे एवढं बाकी हे आता दूध ते तयार होतं तयार होते ते आता. त्याच्यानंतर ते तांदूळ होतं त्याच्यानंतर तांदूळ तयार होतो सगळीकडनं फिरालेली ही बघा आणि आता मस्त ना एकदम भारी बाबूचा इलेक्ट्रिक गाडीचा पहिला प्रवास. भारी चला आता पुन्हा कधी भेटूया पुन्हा लवकरच भेटू. येवा पुन्हा कोकणात आपल्या नक्की येऊ. तोपर्यंत बाय बाय छान वाटलं भेटू. बाय बाय. हां चला चला तर मित्रांनो इचलकरंजीसून खास भेटासाठी इल्ले आणि ते आत्ता गेले इकडनं आणि तर बरीचशी अशी सबस्क्रायबर येत असतात आणि वेळ होतो आज भरपूर त्यांना फिरवलं आहे पण ता दाखवता येईल नाही कारण लक्षात नव्हतं कॅमेरो घरीच होतो आणि पुणमपासून येले जाऊन तर चला पुढचा आपला व्हिडिओ चालूच राहणार आहे असेच तर चला बाय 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 म्हणजे पुढचा व्हिडिओ येतात तुमच्या याच्यानंतर